माझ्या साहेबा दिवसाची धुळवट करून तुझ्या उत्सवाची सांगता केलेली असा 9-12 पंचायतांचा आणि राज्याचा या गणित कर सीमेचे शिंदरे आतापासून तू घट्ट कर आज गावचा पूर्ण बरा कर आज मालचा पूर्ण बरा कर गावात रोग राहिलेली आतापासून तू नष्ट कर हो गाव सुखी आणि समृद्ध करून नांदय हो तुझा उत्सव हा तो असोच आनंदान आणि बरतरेन करून घे ग माझ्या आमची 7 दिवसाचो शिगमो आमचो वार्षिक आहा आणि 12 रोमटा हे आहोत आमच्या सध्याकडे 12 गावचे 12 लोक येतात 12 रोमटा येतात आणि हय तेचो लास्ट आमचं हय त्याची समाप्ती जाता हय तीर्थ दितात सगळे आज आमची 12 रोमटा येऊन हय कौल असता हो कौल देवाचो हय कौल जाता आज 12-24 धोल 12 ताशे 12 रोमटाची सगळे हयच तयारी असता आणि ही आम्ही आज परंपरा ही चालली आहा आणि हे परंपरेनेच आमचं हे काम चाललं आहा हा आमचं हळदवण्यात चालू जाता पौर्णिमेन आमचा होळी जाता आणि थंयसून हो 7 दीस शिगमो हो बरे भाशेन हे आमचे देव आमचं हे झगडीत न जावच्या शिवाय आमचं हे बरे भाशेन करून घेतात ह्यात आमकां आनंद आहा आणि हे आमचे सगळे हय सुवार मयेकार आणि नायक हे तीनही याचे अध्यक्ष कसे आहे आणि त्याच्या हेचेर आम्ही हा सगळा करतो अंदाजे कितको लोक हांगा पावलेलो असता आणि खंयच्यान पावता 12 गावचे 12 रोमटा मालप्या हाजड्या कोरसकाड्या सरमळ्या कोडकारवाडो पावसवाडो परष्ट्या आणि नैबाग मुळीर हे सगळे आम्ही हे एका थंय जमतो आणि हे आम्ही शिकतो माऊली रवणाची ह्यांची निशाणा आमच्याकडे असतात मुळीरचा असता सगळ्याची निशाणा आमच्याकडे असतात आणि हय आता हे समाप्ती झेडच्याकडे आणि काळोबाकडे जे येतात ते मयेकार करतो आणि झेडच्याकडे हा तो मी म्हणजे दत्ताराम फोणेकार मी म्हणजे ह्या करता तयारी करून मी तो भणारो घालता हय लागतो आणि 3:30 पर्यंत आमचं का कार्यक्रम सोंपता लागतो आम्ही जे आता हांगा आसा ते नयबागचे सतिया देवी यांच्याकडे आसा पेडण्याचो सगळ्यात मोठो जर शिगमो जर खंयचो आसा तर तो आसा 12 गावची 12 रोमटा हांगा येतात आणि ह्या उत्सवा खातीर केवळ पेडण्या तालुक्यांतली न्हू तर तालुक्या भायले सुद्धा मोठ्या प्रमाणात लोक हांगा येवन आपली जी आंगवण जी आसा जी नारळ फोडप प्रकार आसा तो नारळ फोडप प्रकार आमचे कडेन दिसता तारगडी म्हणून एक नवीन प्रकार आसा जो तारगडी आणि ती संपूर्ण गोव्यात किंवा गोव्या भायर खंय दिसतो ना केवळ फक्त पेडण्यात म्हणजे हांगा सतिया देवी कडेन दिसता एक पारंपारीक नृत्य जे आमचे सगळे दादले जे लोक आसात ते सादर करतात आणि हे सगळे पळोवच्या खातीर हजारोच्या संख्येन हांगा सतिया देवी कडेन मोठे भावीक भक्तगण आणि मोठ्या श्रद्धेन आणि